नमस्कार मंडळी, सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा। हा व्हिडिओ थोडा लेट आला आहे, त्याबद्दल माफी मागतो। आजचा व्हिडिओ हा चहा पिणाऱ्या विषयी आहे। जर जे कोणी चहा पित नसेल त्यांनी हा व्हिडिओ बंद केला तरी काही हरकत नाही। मला पर्सनली असं वाटतंय की चहा हा नॅशनल पेय म्हणून घोषित करावा। ॲज अ एवढा मोठा मी यूट्यूबर विथ 1 सबस्क्रायबर, एक छोटीशी इच्छा आहे। दादा चहा म्हणजे काय? यार चहा म्हणजे एक रिफ्रेशमेंट आहे। हा, सकाळी चहा पिणं हे गरजेचंच आहे। 4 वाजता एक चहा पिणं गरजेचं आहे। लोक म्हणतात चहा पिल्यानं काळा होता। बहिणीचो कोण काळा होतंय? कोण कोण फेरे फॅरिन लवली लावल्यामुळं कोणी काय गोरं होतंय? काय रजनीगंधा खाल्ल्यामुळं कोण श्रीमंत होते? ते एक अंधश्रद्धा आहे। तसंच चहा पिल्यामुळं काळ होतं हे एक अंधश्रद्धा आहे। चहा प्या, बिंदास्त प्या। आणि 4 चौकात बसल्यावर जे म्हणतात ना, नको रे चहा पितो मी, ऍसिडिटी होती। मी सांगतो काय प्रॉब्लेम आहे। वाटेत 2 दा चहा वाढलेला असतोय, मनात असतंय चहा पिणं, पण कसं नक नक म्हणणं एक फॉर्मॅलिटी असते, त्याच्यामुळे ते नक नक म्हणतात। पण दादा तुम्ही अजून 2 दा रिक्वेस्ट करा, तो घेत असतो चहा। चहाला नको म्हणणं म्हणजे याडाव काय? चहा इज लाईक अमृत। तर आपल्याला काय वाटतंय? मी जे बोलतोय ते खरंच एवढं बरोबर आहे का उगाच असं टांग्या मांग्या? हा, तुमच्या कमेंट सॉरी तुमचे विचार कमेंटमध्ये जरूर कळवा। आणि आवडला असेल तर दादा लाईक करा की तेवढं, आणि सबस्क्राईबचं बटन ते लाल आहे खाल्ल्या साईडला तेवढं दाबा। म्हणजे कसं मी पण रिफ्रेशमेंट होईल आणि मी पण एकदम कडक। अजून एक आठवलं, चहाचा दरारा कमी नाही दादा। लोक चहाचा विकून पंतप्रधान झाले तर विचार करा चहामध्ये किती पावर आहे, असं नका समजू। कॉफी कॉफी विकून कोण श्रीमंत झाले किंवा कोण महा इंडियातलं म्हणतो मी,